सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबत्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्याकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात। आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते। मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार। म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं। स्थळ: डॉक्टर प्रदीप खाटे, BAMS MD पंचकर्म स्पेशालिस्ट, डॉक्टर प्राजक्त घाटे, BHMS ICR पुणे, सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक, यशोदीप कॉम्प्लेक्स, फ्लॅट नंबर 109, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी। मोबाईल नंबर 8275 39 24 30। लोकप्रतिनिधी म्हणून दीपक केसरकर यांनी लोकहिताची भूमिका घेणं आवश्यक आहे। आज आमदार खासदार सोडले तर इतर लोकप्रतिनिधी नाहीत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे। याचा फटका स्थानिकांना बसतोय। आजच्या महासंस्कृती महोत्सवात देखील स्थानिक कलावंतांना स्थान दिलं गेलेलं नाही। केवळ आपली मतांची पुडी बांधण्याचं राजकारण पडद्यामागे होतंय। प्रशासनाच्या खांद्यावर बंदूक ठेवून शोभाच कार्यक्रम केले जात असल्याचा आरोप ठाकरे गटाचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी केलाय। शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब यांचा झंझावाती दौरा जनसंवाद यात्रेतून झाला। मोठ्या संख्येने आपण सर्वांनी बघितलं की उत्साहामध्ये शिवसैनिक उन्हामध्ये सुद्धा भर उन्हामध्ये सहभागी झाला एका जोशामध्ये, आणि साहेबांचं मार्गदर्शन ऐकून येणाऱ्या पुढच्या काळात संघटना अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीने आम्ही कामाला लागणार हा निर्धार करत शिवसैनिक आज प्रत्येक गावागावात पोहोचला। पण याच दरम्यान साहेब येत असताना सावंतवाडी शहरात आम्ही स्वागताचे बॅनर लावले। दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की प्रशासनाला त्याचा दुखणं झालं की आणि कोणाच्या पोटात दुखणं झालं कळत नाही। परंतु ते बॅनर रितसर परवानगी घेऊन त्याचे रितसर पैसे भरून पावती केली तरी मुदतपूर्व बॅनर हे आज काढले गेले। म्हणजे आजपर्यंत त्याची मुदत होती आणि आजपर्यंत मुदत असताना ते बॅनर काढले गेले। म्हणून आम्ही आज सीओकडे विचारायला म्हणून गेलो। सीओचं म्हणणं आहे की चुकून झालेलं आहे आमच्या अधिकाऱ्यांकडून, त्यामुळे त्यांना माफ करा। ही त्याची पावती आहे। ही पावती सुद्धा आता मी सीओना दिली। सीओचं असं म्हणणं आहे की आमच्या अधिकाऱ्यांकडून चूक झाली, माफ करा। ही माफीची गोष्ट नाहीये, ही गोष्ट माफीची नाहीये, कारण रितसर पैसे भरून घेतलात प्रशासनाने आणि प्रशासन अशा तऱ्हेने बॅनर काढतं आणि एक नव्हे चक्क 15 बॅनरचे पैसे भरले आणि त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे बॅनर काढणं हे कोणाच्या दबावाखाली काढलं का प्रशासनाने, का प्रशासनाच्या पोटात दुखलं, कुठच्या अधिकाऱ्याच्या पोटात दुखलं, हे आम्हाला बघायचं। आणि म्हणून आता त्यांना सांगून आलोय, एक तर रितसर ते बॅनर लावा, अन्यथा शिवसेनेच्या माध्यमातून आज जाब विचारला गेलाय, उद्या आंदोलन केलं जाईल हे सांगण्यासाठी म्हणून तिथं मगाशी गेलेलो होतो। आणि त्या पद्धतीत त्यांना लेखी आम्ही निवेदन दिलेलं आहे। या संदर्भात तात्काळ ते बॅनर आमचे रितसर लावले नाही, या पद्धतीने त्या पावत्या केलेल्या आहेत, परवानगी घेतलेली आहे, ज्या पद्धतीने परवानगी दिलेली आहे त्या पद्धतीत ते बॅनर त्या ठिकाणी लागावेत अशी त्यांना सांगितलं। त्याच्यामध्ये एक त्यांनी महत्वाची गोष्ट सांगितली, प्रशासनाचा सावंतवाडी शहरात कार्यक्रम आहे आणि ते बॅनर लावण्यासाठी म्हणून आम्ही काही बॅनर काढले। तर मी म्हटलं तुम्ही सगळेच बॅनर काढलेत,
काढल्यानंतर त्यांचं उत्तर होतं हो त्या ठिकाणी बॅनर लावायचे होते. मी म्हटलं आमचा बॅनर ज्या ठिकाणी काढला त्या ठिकाणी जर तुमचा बॅनर लागलेला असेल तर 100% तुम्हाला माफ केलं. काय आमचा बॅनर ज्या ठिकाणी काढला त्या ठिकाणी प्रशासनाचा कार्यक्रम आहे म्हणून तुम्ही जर बॅनर काढला असाल आणि त्या ठिकाणी प्रशासनाच्या कार्यक्रमाचा बॅनर लागला असेल तर तुम्हाला माफी दिली. पण निरुत्तर झाले सीओ कुठचंही उत्तर देऊ शकले नाही. त्याच्यामुळे 100% जर आज बॅनर लागले नाही तर उद्या शिवसैनिकांना घेऊन सावंतवाडी शहरातल्या शिवसैनिकांना घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करणार. ज्या पद्धतीने सीओचा फोन अधिकाऱ्यांचा फोन आमच्या शहर प्रमुखाने येत होता, अधिकारी सांगत होते सीओचा रात्री अपरात्री फोन येतोय, बॅनर काढा. सांग जरा तू. रात्री 11 वाजून गेल्यानंतर जवळ 7 ते 8 फोन साहेबांच्या ऑर्डर आहे, लवकर बॅनर काढा. मी म्हटलं ठीक आहे, सहकार्य करतो, शासनाचा कार्यक्रम आहे. आज बघितलं तर सगळेच काढलेलं आहे, 100% बॅनर काढून टाकले. त्या ठिकाणी त्यांचे बॅनरच नाही आहेत. नाही आता ते यांचं लावले आहेत, समोरच्या पार्टीत लावले आहेत ना, सांगायची गरज नाही. पण माफी कशी द्यायची? तुमची चूक आहे ना, ती चूक जर रास्ता चुकून झाला असतं आम्हाला त्याच्यात दिसलं असतं, किंवा त्या ठिकाणी बॅनर आमचे बॅनर काढला आणि त्या ठिकाणी शासकीय बॅनर लागला असतं तर ठीक आहे ना, आम्ही त्या ह्याचे आहोत, म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. कुठे आम्हाला माफी द्यावी, कुठे एखाद्या सांभाळून घ्यावं हे आम्हाला 100% कळतं. परंतु ज्या ठिकाणी बॅनर लावलेले सुद्धा नाही अशा ठिकाणचा बॅनर काढणं बिस्तर परवानगी असताना ही शाप चुकीचं आहे ना. हा विषय कसा आहे, जर प्रशासनाचा कार्यक्रम असेल तो लोकहिताचा असेल आणि लोकहिताचा जर प्रशासनाचा कार्यक्रम आणि त्याच्यासाठी जर समजा आमचा एखादा बॅनर काढावा लागला तर 100% आम्ही काढू, कारण लोकांच्या हितासाठी काढू. परंतु त्या ठिकाणी जर बॅनरच लावले गेले नसतील आणि आमचे बॅनर रिसर परवानगी घेऊन लावलेले असतील, कोणाच्या तरी राजकीय दबावापोटी काढले गेले असतील तर 100% ते सहन करणार नाही. येणाऱ्या काळात निवडणूक आहे, जवळ झाल्या आहेत, त्यांनी फॉर्म भरावा निवडणुकीचा. मग जनतेच्या शिवसैनिकांच्या कोणाच्या आशीर्वादामुळे निवडून आला, तुमचं कार्यामुळे कर्तृत्वामुळे निवडून आला हे सर्व कळेल ना. त्यांना पक्षप्रमुख त्यावेळी उद्धव साहेब होते, उद्धव साहेबांनी तिकीट दिलं होतं. तुम्ही शिवसेनेच्या एबी फॉर्म घेतलात, रिसर निवडून तिथं आलात, म्हणजे 100% शिवसैनिकांच्या आशीर्वादामुळे आलात. आणि एक गोष्ट आहे, आम्ही त्यातले एक पदाधिकारी आहे ज्यांनी दिवस रात्र कष्ट घेत तुमच्यासाठी प्रचाराची धुरा सांभाळलं आणि मी त्याचा साक्षीदार. माझ्या इथे बाजूला बसलेला सुनील गावडे कुठं आहे त्याला विचारा. सुनील गावडे सांगेल सकाळी 5-5 वाजेपर्यंत कशा तऱ्हेने उपाशी आम्ही फिरलोय. सकाळी 5 वाजता म्हणजे रात्रीचं जेवण आम्ही सकाळी 5 वाजता केलंय. काँग्रेसवासी झाले, शिवसेना नारायणांची अक्कलपट्टी झाली, त्याच्यानंतर कधी सिंधुदुर्गात आलेच नाही असं त्याचं म्हणणं आहे. तर लोक इथले साक्षीदार आहेत ना. 2005 मध्ये नारायण राणेंच्या विरुद्ध जीजी उपरकर तत्कालीन तिकीट दिलं गेलेलं आणि त्यावेळी जीजी उपरकरांच्या प्रचाराला उद्धव साहेब किती वेळा आले, बाळासाहेब आले, याचे साक्षीदार आम्ही आहोत ना. काय हे किती खरं बोलतात. आणि आता एक लक्षात द्या, लोकांना खरं म्हणजे दीपक केसरकर किती खरं बोलतात किती खोटं बोलतात हा जनतेने ठरवलेला आहे. आम्ही बोलून नाही फायदा किंवा दीपक केसरकर सुद्धा बोलून फायदा नाही. आता जनतेला जाऊन तुम्ही विचारा, जनता सांगेल तुम्हाला की दीपक केसरकर किती खरं बोलतात आणि खोटं बोलतात. नाही, त्या दिवशी अगोदर आम्ही या संदर्भात जो ग्राउंड क्रीडांगणाचा विषय होता तो कार्यक्रम ज्या ठिकाणी होतोय त्याच अगोदर चुकीच्या पद्धतीने होतोय आणि दीपक केसरकरांचं किंवा जे प्रशासन म्हणून आज मंत्री म्हणून काम करतायत तर ह्यांचं खऱ्या अर्थानं प्रशासनाला योग्य मार्गदर्शन पाहिजे की त्यांनी मार्गदर्शन अशा पद्धतीचं केलं पाहिजे, योग्य जागा निवडली पाहिजे, इथली योग्य जागा भौगोलिकदृष्ट्या, त्याच्यानंतर कोणासाठी इथले कार्यक्रम घेतले पाहिजे ही भूमिका एकदम लोकप्रतिनिधीची पाहिजे. आणि आज दुर्दैवाची गोष्ट आहे की इथे फक्त आमदार आणि खासदार सोडले किंवा मंत्री सोडले तर आज कोणी नाही, म्हणजे स्थानिक सुद्धा नाही आहेत, नगरपालिका प्रशासन सुद्धा ठप्प आहे, झेडपी सुद्धा आहे, पंचायत समिती सुद्धा आहे. पण ह्या सगळ्या ह्याचा खऱ्या अर्थानं कुठेतरी जनतेचं म्हणजे दुर्दैव आहे, जनतेचे हाल अपेष्टा होत आहेत, जनता कुठेतरी वंचित राहते विकासापासून. आणि हाच फटका इथे बसतोय की जे आज स्थानिक कलाकारांना न्याय मिळायला पाहिजे तर स्थानिक कलाकारांना इथे न्याय मिळत नाहीये. आणि अशा तऱ्हेने आपली फक्त
कार्यक्रम दाखवायचे, शोबाजी करायची आणि आपली पुढील मतांची पुढी बांधून घ्यायची, अशा तऱ्हेचं इथे राजकारण याच्या मागे पडद्याच्या मागून होतंय, असं माझा थेट आरोप आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.